नमस्कार, अस्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज तुम्हाला मी अंडा पकोडाची रेसिपी दाखवते। त्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला मी दाखवते। मसाला आहे, हळद आहे, मीठ आहे, गरम मसाला आहे, कांदा आहे, आपलं चटणी आहे, चिल्ली पेस्ट आहे, बटाटी आहे, अंडी आहेत आणि ब्रेडचा क्रश केलेला आहे आणि अरारोटचं पाणी केलेलं आहे। बटाटी उकडलेली आहे ती आता आपण किसून घेऊ। आता आपला बटाटा किसून झालेला आहे, त्याच्यात आपण कांदा टाकू, थोडा कांदा टाकून घेऊ। ही चटणी आहे, शेजवान चटणी, ती थोडी टाकून घेऊ। ते आपलं हे सगळे मसाले टाकून घेऊया। ती चिल्ली पेस्ट टाकून घेऊ, थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे। ही आता आपली उकडलेली अंडी आहेत, त्याला हा मिश्रण लावून घेऊया आपण। आता थोडा अरारोटच्या पाण्यामध्ये मिळून घ्यायचं। आता ब्रेडमध्ये मी हे आपले पकोडे रेडी झालेले आहेत, आता आपण तळून घेऊया। अंगत गरम तेल आहे ना, अंगत तळायचं। पकोडे रेडी झालेले आहे। तुम्हाला कसे वाटले असेल तर कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा।